बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड येथील श्रीदेव रवळनाथ मंदिर श्रीखर कलश प्रतिष्ठापना आणि महारुद्रानुष्ठान हा धार्मिक विधी 12 आणि 13 मे या कालावधीत पार पडतोय. या निमित्त येथील श्रीदेवी सातेरी मंदिरातून कलशाची श्रीदेव रवळनाथ मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीत मातोंड गावातील गावकर मंडळी, ग्रामस्थ, महिला वर्ग सहभागी झाले होते. श्रीदेवी सातेरी मंदिर, श्रीदेव रामेश्वर मंदिर, बाराचे कुळ, श्री चबाटा मंदिराकडून श्रीदेव रवळनाथ मंदिर अशी कलशाची मिरवणूक काढण्यात आली. 12 मे पासून या कलशारोहण कार्यक्रम आणि महारुद्रानुष्ठानाला ब्राह्मणांच्या उपस्थितीत सुरुवात झाली आहे. 13 मेला सकाळी 11 वाजता श्रीदेव रवळनाथ मंदिर शिखर कलश प्रतिष्ठापना करण्यात येणार आहे. यानंतर भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.